नमस्कार मित्रांनो, नाव माझं एसपी, घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट। गोष्टीचं नाव आहे जादूगार कामचंद। एका गावात गणेश नावाचा मुलगा राहत होता। त्याला त्याचे सख्य असे कोणीही नव्हते। तो त्याच्या काका काकूंकडे राहत होता, पण तिथे त्याचे फार हाल व्हायचे। त्याचे काका काकू त्याला छळायचे। त्याचे शिक्षण देखील त्यांनी बंद केलं होतं। त्याच्याकडून सगळी घरचे कामं करून घ्यायचे। गणेशला याचे फार वाईट वाटायचे। गणेशला श्याम नावाचा एक चुलत भाऊ देखील होता। आपले आई वडील गणेश सोबत असे वागत आहेत याचे त्याला फार वाईट वाटायचे। त्याला गणेशची फार दया यायची, म्हणून तो गणेशला कधी कधी आई वडिलांच्या नजरा चुकून त्याला कामात मदत करत असे। गणेश बोलायचा, तू नको मला मदत करत जाऊ, काका काकूंना कळलं तर ते फार रागवतील आणि उगाचच तुला माझ्यामुळे त्यांचं बोलणं ऐकावं लागेल। यावर श्याम बोलायचा, बोलले तर बोलले, मी नाही मनावर लावून घेणार। गणेश आणि श्याम एकमेकांचे भाऊ कमी आणि मित्रच जास्त वाटायचे। एकदा काय झाले, दोघेही अंगणात खेळत होते। खेळता खेळता श्याम जमिनीवर जोरात पडला। त्याला खूप लागले, डोक्याला जबर फटका बसल्यामुळे खूप मोठी जखम झाली होती आणि रक्त देखील वाहत होते। हे बघून गणेश घाबरला आणि मोठ्याने ओरडायला लागला, काका काकू बाहेर या, श्यामला खूप लागली आहे, लवकर बाहेर या, काका काकू बाहेर या। काका काकू बाहेर आल्यावर त्यांनी सगळा प्रकार बघितल्यावर ते बिथरले। त्यांना कळत नव्हते की काय करावं। काकू तर डायरेक्ट बोलल्या, तूच पाडलं असशील, तूच काहीतरी केलं असशील माझ्या श्यामला, आम्ही तुला त्रास देतो म्हणून तू माझ्या मुलाला त्रास दिलास ना। काकू भावनेच्या भारात गणेशला खूप काही बोलल्या। गणेश बोलत होता, काकू मी खरंच काही नाही केलं, माझ्यावर विश्वास ठेवा। काकू काही ऐकायच्या मनस्थितीतच नव्हत्या। त्यांनी गणेशला जोरात धक्का दिला आणि रागात बोलल्या, चालता हो आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून। गणेशला फार वाईट वाटले। तो रडत रडत तिथून निघाला। गावातले सगळे हा प्रकार फक्त बघतच उभे होते। कोणीही गणेशच्या मदतीला धावून आले नाही। तो बिचारा रडत रडत गावाच्या वेशेला असणाऱ्या जंगलात येऊन पोहोचला। तो कधी जंगलात पोहोचला हे त्याचं त्याला देखील कळलं नाही। तो जेव्हा भानावर आला तेव्हा तो इकडे तिकडे पाहू लागला। त्याला कळेना काय करावं ते। तो तिथेच बसून राहिला आणि शेवटी झोपी गेला। जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला कोणीतरी मदत मागत आहे हे त्याला ऐकू येत होते। तो त्या आवाजाच्या दिशेने धावून गेला। तो तिथे पोहोचला आणि बघतो तर काय, एक ससा पिंजऱ्यात अडकला होता। तो तिथून सुटण्याचा प्रयत्न करत होता। गणेशला प्रश्न पडला, मी तर माणसाचा आवाज ऐकला होता, पण हा तर ससा आहे। तो ससाच बोलत होता हे पाहून गणेशला आश्चर्य वाटले। त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना, त्याला हे स्वप्न आहे की काय वाटत होते, पण ते खरे होते। गणेशने त्या ससाला सोडवले। ज्या क्षणी तो ससा बाहेर आला त्या क्षणी त्याचे माणसात रूपांतर झाले। गणेशला हे पाहून आश्चर्य वाटले। तो ते सगळं बघतच राहिला। त्या माणसाचे नाव होते जादूगार कामचंद। तो वेगवेगळे जादूचे प्रयोग करायचा, पण ते सगळे विफल व्हायचे। तो सगळे प्रयोग स्वतः करायचा आणि अशा प्रकारच्या संकटात सापडायचा। माणसाला प्राण्यांमध्ये बदलायचा हा प्रयोग त्याने स्वतःवर केला आणि म्हणून तो पिंजऱ्यात अडकला होता। असो, गणेशमुळे त्याची सुटका झाली होती। तो गणेशचे आभार मानत होता। तो पुढे म्हणाला, मी तुझा आभारी आहे, बोल तुला काय पाहिजे ते, तुझी सगळी इच्छा पूर्ण करू शकतो। गणेशला कळत नव्हते काय करावं ते। सगळ्यात पहिलं त्याला या सर्व गोष्टींवर विश्वासच बसेना, जादूसारखा प्रकार त्याने पहिल्यांदा बघितला होता। गणेश म्हणाला, तू मला काय देऊ शकतोस। कामचंद म्हणाला, तुला जे हवं ते तू माग। गणेशला काय मागावं ते कळत नव्हते। तर मित्रांनो, हा होता गोष्टीचा पहिला भाग। गणेश काय मागेल आणि कामचंद ते पूर्ण करू शकेल का हे आपण बघूया पुढच्या भागात। तर दुसरा भाग ऐकायचा असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात पहिलं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही या गोष्टीचा दुसरा भाग ऐकू शकाल। तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा आणि त्यांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा। तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। तर मग मंडळी, लवकरच भेटूया आपण पुढच्या भागात।